पुरे जाहला खेळ सख्यांनो नको फेर अन फुगडी. पुरे जाहला खेळ सख्यांनो नको फेर अन फुगडी. शोधू चला ग कुठे हरवली नाजूक माझी बुगडी. होती सुंदर मोत्याची अन तार तिची सोन्याची. होती सुंदर मोत्याची अन तार तिची सोन्याची. सुरेख हिरवी त्यावर होती कला कुसर पासूची. भेट दिली ग माझ्या सख्यानं होती मोहक बुगडी. बरं का, भेट दिली ग माझ्या सख्यानं होती मोहक बुगडी. शोधू चला ग कुठे हरवली नाजूक माझी बुगडी. अल्लड वयते तारुण्याचे पिंगा घेते बाई. अल्लड वयते तारुण्याचे पिंगा घेते बाई. प्रीत कोवळी फुलली माझ्या मनात आता बाई. नको तर आता घरची काम नको धुणे ती लुगडी. शोधू चला ग कुठे हरवली नाजूक माझी बुगडी. सरी श्रावणी आल्या सरसर भिजले सारे अंगण. सरी श्रावणी आल्या सरसर भिजले सारे अंगण. ओले ते ग काळीज झाले समोर दिसला साजण. कशी सावरू काय करू तो काढेलच ग खोडी. कशी सावरू काय करू तो काढेलच ग खोडी. शोधू चला ग कुठे हरवली नाजूक माझी बुगडी. पुरे जाहला खेळ सख्यांनो नको फेर अन फुगडी. शोधू चला ग कुठे हरवली नाजूक माझी बुगडी. नाजूक माझी बुगडी. तर मंडळी, सुषमा वडाळकर यांनीही आपल्यापर्यंत कविता पोहोचवलेली आहे. कवितेचं शीर्षकच बुगडी आहे. मला असं वाटतं प्रत्येक मुलीला नटायला थटायला आवडत असतं. प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये तो प्रसंग येत असतो. त्यात तिचं ते तारुण्य, त्यात तिचं ते प्रेम आणि तिच्या सजणानं दिलेली ती बुगडी, अशी काहीशी कथा, अशी काहीशी व्यथा जी आहे ती या कवितेतून मांडलेली आहे. कविता कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व सखींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.